हरे कृष्ण माताजी, मी सगळ्यांना म्यूट करू? हो चालेल चालेल करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 5वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे कर्मयोग, कृष्ण भावना भावित क्रिया. पण अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि मग अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 5वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे कर्मयोग, कृष्ण भावना भावित क्रिया. रोजप्रमाणे आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. त्याच्यानंतर नामनिष्ठदास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत, तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवक ज्यांच्यामुळे आपला हा 18 दिवसाचा जो ऑनलाईन भगवद्गीतेचा जो उपक्रम आहे तर तो खूप उत्तम पद्धतीने सुरू आहे, कुठल्याही अडथळ्याशिवाय सुरू आहे. तर त्या सर्व कृष्ण सेवकांना वंदन करून आपण पुढे जाऊया. अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे माझा प्रश्न आहेच. काल आपण काय शिकलो आठवतंय कोणाला? काल हँड रेस करून तुम्ही सांगू शकता. विल्यम प्रभूंनी उत्तर दिलेलं आहे की गीतेची हिस्ट्री, म्हणजे आपण गीतेचा इतिहास पाहिला, ब्रह्मदेवाचं आपण जीवन पाहिलं, त्याच्यानंतर वर्णव्यवस्था, त्याच्यानंतर आश्रम व्यवस्था, कर्माचे प्रकार आणि आपल्यातला आणि भगवंतांमधला डिफरन्स. त्याच्यानंतर निर्मला माताजींनी उत्तर दिलेलं आहे आपला काल ज्ञानयोग होता. खूप छान माताजी. मैथिली माताजींनी पण उत्तर दिलेलं आहे. सगळे चॅट बॉक्स मध्ये सांगतात कोणाला बोलायचं नाही आज.
सगळे उत्तर चॅटबॉक्स मध्ये सगळ्यांनी व्यवस्थित दिलेली आहेत की आपण भगवंताची काल आपण गीतेचा इतिहास पाहिला. आपण बघूया, पुढे जाऊया. की कालच्या अध्यायात आपण काय पाहिलं? काल ज्ञानयोग होता, ज्ञानाचा योग. त्याच्यामध्ये भगवंतांनी मग भगवद्गीता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गीता ही कुरुक्षेत्रावर सांगितले गेले आहे, पण त्याच्या आधी ही भगवद्गीता सांगण्यात आलेली आहे किंवा हे तत्वज्ञान जे आहे हे आधीच या भूतलावर आलेलं आहे. मग ते कसं आलं? तर हे कुठेतरी कालच्या अध्यायात सांगितलं. त्याच्यानंतर मग वर्णाश्रम आणि वर्णभेद म्हणजे आपलं हे जे समाज व्यवस्था म्हणा किंवा आपलं हे जे राज्य जे आहे ते व्यवस्थित कसं चालावं आणि त्यासाठीच भगवंतांनी आणि ते कृष्ण भावना भावित कसं चालावं, म्हणजे की ते कुठेही कुठल्याही प्रकारचा अडथळ्याशिवाय चालावं. आणि म्हणूनच कुठेतरी वर्णभेद आणि वर्णाश्रम ह्या त्या आश्रम आणि वर्ण ह्या प्रकारचे व्यवस्था जी आहे ती जेणेकरून सगळेजण त्या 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 काम करता करता भगवंताचं नाव घेतील, म्हणजे कर्म करता करता भगवंताचं नाव घेतील. अशा पद्धतीने कुठेतरी ती वर्णव्यवस्थेचा निर्माता म्हणून भगवान श्रीकृष्णच आहे. मग कर्म म्हणजे काय? आपण परवापासून बघतो आहोत की कर्म करा, कर्म करा, क्रिया करा, क्रिया करा. मग कर्म म्हणजे आपण जी काही क्रिया करतो आहोत, म्हणजे शांत जरी बसलं असलं तरी काय असतं, मनात काहीतरी विचार सुरू असतात. म्हणजे आपला शरीर जे आहे, आपला आत्मा जे आहे ते काय आहे? क्रियाशील आहे. सतत काहीतरी कर्म सुरू असतात. आणि मग मग ती कर्म कशी? मग ती म्हणून आपल्याला काय सांगितलंय भगवंतांनी? विहित कर्म करा. मग विहित कर्म जी शास्त्रात सांगितलेली आहेत, गुरूंकडनं आलेली आहेत, ज्याला गुरूंनी मान्यता दिलेली आहे, ऋषीमुनींनी मान्यता दिलेली आहे, अशी जी विहित कर्म जी आहेत ती आपल्याला योग्य अयोग्य जे काय आहे ते समजून आपल्याला करायचं आहे. मग ते कर्म करता करता त्याच्या फळाची अपेक्षा नाही करायची, कारण परत निष्काम कर्मयोग. मग जर फळाची अपेक्षा न करता भगवंताला स्मरून भगवंताला अर्पण करून जर कर्मकांड केलं तर त्या कर्मकांडाचं काय होतं? कर्मयोग होतो. हे कुठेतरी आपण पाहिलं. आणि मग हा कर्मयोगाचे पण प्रकार आहेत. कर्मणो यपि बोधव्यम, आपण बंधनात अडकतो. परिणाम आपण पाहिले आहेत की तुम्ही काय कर्म करतात, कशा पद्धतीने करतात. आणि त्यामुळे काय होत आहे की आपल्या त्या कर्माचं आपल्या त्याच्या परिणामांची 3 प्रकारची विभागणी आहे. काल कुठेतरी आपण पाहिलं विकर्मी, सकर्मी आणि अकर्मी. म्हणजे तुमचं कुठेतरी परिणाम म्हणून जर तुमचा विकर्मामध्ये वाढ असेल तर त्याचं ते भोगण्यासाठी तुमचा जन्म आहे. जरी तुम्हाला तुम्ही पुण्यकर्म तुमचं बळावलं असेल तरी ते उपभोगण्यासाठी, ते सुख उपभोगण्यासाठी किंवा तुमचा उद्धार जरी झाला तरी कुठेतरी स्वर्गामध्ये तुमचा जन्म, म्हणजे पुन्हा तुम्ही इथेच आहात की आणि मग ते सुख संपलं, ते सुख उपभोगून झालं तर पुन्हा मृत्यूलोकामध्ये जन्म घेणं आहे. पण ह्या दोघांमधून जर बाहेर पडायचं असेल तर आपल्याला तिसरी गोष्ट पण भगवंताने सांगितली आहे, अकर्म करा. भगवंताची सेवा करा, भगवंताचं नाव घ्या आणि हळूहळू क्रमशः आपण नक्कीच या जन्म मृत्यूच्या विळखातून बाहेर पडू शकतो. आणि हेच कर्मबंधन जे आहे, कर्मबंधनातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्याला गुरूंची कास धरणं गरजेचं आहे. गुरूंची कास का धरायची? योग्य काय अयोग्य काय सांगणार कोण? आणि तेच आपल्याला सांगण्यासाठी मग गुरु कसे काय असावेत? तर परंपरेतून आलेले असावेत, हो की नाही? तेच आपल्याला काय योग्य अयोग्य, काय ज्ञान आहे, काय अज्ञान आहे ते सांगू शकतात. आणि इथेच कुठेतरी आपण कालच्या अध्यायाची सांगता केली होती. आज आपण बघणार आहोत की आज आपल्याला पुन्हा कर्माबद्दल भगवंत सांगता आहेत. मग अर्जुनाचा परत प्रश्न आहेच की मग संन्यास घ्यायचा की कर्मयोग, यातलं श्रेष्ठ काय आहे? मग भगवंत सांगतात कर्मयोग श्रेष्ठ आहे. म्हणजे नेमकं काय? मग तो का श्रेष्ठ आहे? निष्काम कर्म बंधनातून कसं मुक्त करतं आणि सर्वोच्च वर लक्ष केंद्रित करून मुक्ती, असं कुठेतरी आज एक शांती सूत्र जे आहे आपल्याला भगवद्गीतेत दिलेलं ते आपण बघणार आहोत. आपण पुढे जाऊया. आता अर्जुनाचा काय गोंधळ आहे तो आपण बघणार आहोत. माताजी श्लोक वाचतायत? हो हो हो. अर्जुन उवाच संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेययेतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कृष्ण.
एक मिनिट हा, माताजी मला एक सांगा, मला इथे 2-3 मेसेज आलेले आहेत. माझा आवाज क्लिअर आहे ना? माताजी तुमचा आवाज क्लिअर येतोय, व्यवस्थित आहे. हो ना? ओके, ओके. ठीक आहे. ठीक आहे. ओके. हां, सॉरी. वाचा तुम्ही. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करता. आता तुम्ही कृपया मला निश्चितपणे सांगाल की या दोघांपैकी कोणता अधिक फायदेशीर आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता इथे अर्जुनाला प्रश्न कसा पडला आहे बघा, की भगवंतांनी आधी ओळख करून दिली. आपलं ज्ञान सांगितलं ना, की आपण कोण आहोत? शरीर नाही, आत्मा आहोत. आणि मग कुठेतरी पुन्हा सांगता आहेत, की मग मग अर्जुनाला प्रश्न पडला होता, की मग आत्म्याला काय गरज आहे ना ह्या राज्याची, या सुखाची? आत्मा तर मग तो तुमचाच अंश आहे. तर आपण पुन्हा जर मोक्षच मिळवायचा आहे, तर ह्या लढाईची काय गरज आहे? या युद्धाची काय गरज आहे? पण पुन्हा भगवंत सांगतायत नाही, तू क्षत्रिय आहेस आणि क्षत्रिय धर्म तुझं त्याचं पालन केलंच पाहिजे. तुला तुझं कर्म केलंच पाहिजे. मग त्याग काय आहे? म्हणजे तर त्यागाचा गोंधळ झालेला आहे. अर्जुनाला समजत नाहीये, की कर्माचा त्याग करायचा की संन्यास घ्यायचा. मग पुढे भगवंत सांगत आहेत, की नाही तू कर्म कर, पण ते कर्म कसं कर? मला स्मरून कर. माझ्या मला अर्पण कर. त्याचं फळ मला अर्पण कर. म्हणजे काय, की भक्तियुक्त असं कर्म कर. आणि तेव्हा जेव्हा तू करशील, तेव्हा त्याला कुठलाही दोष लागणार नाही. तेव्हा ते अधिक फायदेशीर आहे. पण मग तरी पुन्हा भगवंत कुठेतरी मग भक्ती कशी करायची हा प्रश्न आहेच ना. भगवंताची भक्ती करायची म्हणजे मग तुम्हाला इंद्रियांवर नियंत्रण आलं, तुमच्या भौतिक सुखांवर तुम्हाला त्याग करायचा आहे. असं कुठेतरी आहेच की नाही हा सगळा गोंधळ? जो आता अर्जुनाचं झालं आहे, कुठेतरी आपल्या मनातही हा संभ्रम आहेच की नाही, की हे काय सुरू आहे? ह्या अध्यायात काय सुरू आहे? ह्या अध्यायात काय सुरू आहे? मग तोच आहे, की भगवंताला प्रश्न विचारत आहे. अर्जुनाला प्रश्न पडलाय आणि भगवंताला विचारत आहेत, की कर्मचा त्याग करायचा आणि का तुम्ही अ, कर्म की त्याग ह्या गोष्टी ज्या आहेत, तर त्यापैकी आपल्याला विशिष्ट काय आहे किंवा तर हे कुठेतरी भगवंतांना विचारता आहेत. मग आपण आतापर्यंत काय पाहिलं, की अर्जुनाचे जे प्रश्न होते, त्याच्यावर भगवंतांना एक प्रश्नाचं निराकरण करत आहेत. मग ते निराकरण करताना काय झालं, की अर्जुनाला काय भावना तयार झाली होती मनामध्ये? दया भावना, करुणा. मग त्याच्यावर भगवंतांनी ज्ञान दिलं, की आपण शरीर नाही, आत्मा आहोत. मग कुठेतरी म्हणत आहेत, की आनंद नाही आनंद कसा होईल? हे माझेच आहेत. माझेच दया निर्माण झाली ना, आपलेपणा निर्माण झाला, मोह निर्माण झाला, प्रेम भावना निर्माण झाली आणि त्यामुळे मग बघा तिथे सांगता आहेत, की तुला कर्म करणं गरजेचं आहे कारण तू एक क्षत्रिय आहेस. तू जिंकलास तर तू ह्या पृथ्वी तलाचा राजा होशील. तुला मृत्यू जरी आला तरीही हे काय आहे? हे कुरुक्षेत्र आहे. म्हणजे तुला स्वर्गलोक तर प्राप्ती आहेच आहे. म्हणजे दोन्हीकडे तुझा फायदा आहे. मग पापी प्रतिक्रिया. मग इथं कुठेतरी बुद्धियोग सांगत आहेत. आता भक्तियोग म्हणजे बुद्धियोग. म्हणजे भक्तियुक्त कर्म करतात तेव्हा तुम्हाला भगवान म्हणजे तू जी लढाई करतो आहेस, तू जे शस्त्र उचलतो आहेस, तू असं समज की ते माझ्या आनंदासाठी करतो आहेस आणि मला स्मरून कर. म्हणजे नक्कीच तुला ह्याचा दोष लागणार नाही. म्हणजे कुठेतरी बुद्धियोग, भक्तियोग जो आहे हा बुद्धियोग आहे. मग त्याच्यानंतर मग पारिवारिक परंपरा कशा? मग भगवंत पुन्हा सांगतायत की कर्मयोग. तू तुझं कर्म नीट करत राहा. राजा झाला तर तुला सांगितलं आहे की तू उत्तम पद्धतीने राज्य कर आणि मला स्मरून मी तुला राजा बनवलं ह्या पद्धतीने तुम्ही राज्य चालवा आणि परत वर्ण व्यवस्था आणि आश्रम व्यवस्था ह्या 4 गोष्टी तर भगवंतांनी सांगितल्याच आहेत. अशा पद्धतीने तुम्ही राज्य करा म्हणजे नक्कीच तुम्हाला अ, हे कुठेतरी भगवंत सांगता आहेत. मग आता पुढे परत 3ऱ्या अध्यायात आपण पाहिलं आहे. हरे कृष्ण माताजी वाचताय? हो माता. हरे कृष्ण. 3.17 परंतु जो आत्म्यातच रममाण झाला आहे, ज्याला आत्मसाक्षात्कार झाला आहे आणि केवळ आत्म्यातच तृप्त असतो, पूर्ण तृप्त असतो, त्याच्यासाठी कोणतेही कर्तव्य नसते. 3.18 आत्मसाक्षात्कार झालेल्या मनुष्याला त्याचे विहित कर्तव्य पार पाडण्याचा कोणताही हेतू नसतो किंवा असे कार्य न करण्याचे कोणतेही कारण नसते. तसेच त्याला इतर सजीवांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग 3ऱ्या अध्यायात कुठेतरी सांगता आहेत आपल्याला
आपल्याला कर्म करायला सांगितले होते, बरोबर? कर्म. मग विहित कर्म कुठले आहेत? आपल्याला मनुष्याला विहित कर्म सांगितले आहेत की नाही? काय योग्य, काय अयोग्य? पण इथे भगवंत सांगत आहेत, जो आत्म्यामध्ये रममाण झालेला आहे, म्हणजे सर्व अ, इंद्रिय अ, इंद्रियांवर नियंत्रण आहे, इंद्रिय विषयांवर नियंत्रण आहे, इच्छांवर नियंत्रण आहे आणि जो आत्म्यातच रममाण झाला आहे, म्हणजे त्याला आत्मसाक्षात्कार झाला आहे. म्हणजे आध्यात्मिक प्रगती ज्यांची झालेली आहे, तर अशांना कुठलेही कर्म म्हणजे विहित कर्म असं नसतं. जसं आपण परवा पाहिलं, की भगवंतालाही कुठलंही विविध कर्म नाही आहे. पण भगवंत कुठल्याही बंधनातही अडकत नाही. पण तरीही ते त्यांचं विहित कर्म, इती कर्म, आद्य कर्म न चुकता रोज करतात. आता उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याकडे सकाळी सूर्य उगवतो. असं होतं की आज सूर्य उगवलाच नाही. असं होत नाही किंवा आज चंद्र उगवलाच नाही, मावळलाच नाही, असं होत नाही. अनेक अशा आपल्याला ह्या सृष्टीमध्ये अशा अनेक गोष्टी आहेत, की जी अं, आपण म्हणू शकतो, की जी उदाहरणं आहेत, की भगवंत त्याचं म्हणजे आजच्या आपल्या रोजच्या व्यवहारातलं आपण जे बघतो आहे, जे आपण शास्त्रांमध्ये शिकतो आहे, ती तर आहेच आहेत. पण रोजच्या व्यवहारातली सुद्धा जर आपण पाहिली, तर अशा अनेक गोष्टी आहेत, की ज्याच्यामुळे आपल्याला असं, की भगवंत आपले विहित कर्म करायला चुकत नाही आणि म्हणून भगवंत आपल्याला सांगतात, की आपण विहित कर्म केलं पाहिजे. पण तेही एकीकडे सांगत आहेत, की ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला आहे, तर अशांना विहित कर्तव्य पार पाडण्याची कुठलाही हेतू नाही. कारण की विहित कर्म आपण कशासाठी करतो, की कुठेतरी आपल्या अकर्मात वाढ झाली पाहिजे, कुठेतरी आपली आध्यात्मिक प्रगती झाली पाहिजे, जेणेकरून आपण भगवंताशी एकरूप झालं पाहिजे. पण ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला आहे, तिथे द्वैताची भावना कुठेतरी मिटून गेलेली असते. तिथे अद्वैताची भावना आहे, की मीच त्या परमेश्वराचा अंश आहे. माझ्यामधला जो परमेश्वर आहे, तो मला त्याचा साक्षात्कार झालेला आहे. त्याचं दर्शन मला झालेलं आहे आणि म्हणून असे जे असतात, असे जे गुरुपदावर असतात, असे जे संत पदावर असतात, त्यांना कुठलेही विहित कर्म करायची आवश्यकता नसते, असं भगवंत सांगत आहेत. त्याच्यासाठी आपल्याला इथे छोटंसं उदाहरण आहे प्रभुपाद, श्रील प्रभुपाद. त्यांनाही कुठलंही विहित कर्म करायची गरज नव्हती. पण त्यांनी त्यांचं कारण ते 24/7 की तुमची दिवसाच्या कुठल्याही प्रहरी, कुठल्याही हे केलं, तर अगदी सकाळी असेल, दुपारी असेल, रात्री, संध्याकाळी, सकाळी 9 वाजता, रात्री 10 वाजता, दुपारी 5 वाजता, कुठल्याही वेळी तुम्ही बघा, की प्रभुपाद हे केवळ आणि केवळ कृष्णाच्या प्रचार, प्रसार, की कसं भक्तांपर्यंत कसं पोहोचता येईल, भक्तांना ज्ञान कसं देता येईल, कृष्णाबद्दल कसं अजून जास्तीत जास्त सांगता येईल. मग ते ट्रान्सलेशनच्या स्वरूपात असेल, प्रवचनाच्या स्वरूपात असेल, भक्तांच्या सत्संगाच्या स्वरूपात असेल, कुठलाही स्वरूप कोणी भेटायला आलं आहे, त्याला सांगता आहे, त्याच्याशी बोलता आहे, चर्चा कुठलंही स्वरूप असेल, पण ते 24/7 केवळ फक्त आणि फक्त भगवंताशीच एकरूप होते. तर हे जे आहे, असे जे असतात गुरुपदावर, संत पदावर त्यांना विहित कर्तव्याची गरज नसते. पण पुढे भगवंत सांगत आहेत, आपण कालच्या भागातही पाहिलं, की आपल्याला द्रव्य यज्ञ जे आहे, त्याच्यापेक्षा ज्ञानयज्ञ श्रेष्ठ आहे आणि कर्मयज्ञ काय द्रव्य यज्ञ म्हणजे आपल्याला दानादी कर्म, यज्ञ कर्म हे जे आहेत, हे आपल्याला करणं गरजेचं आहे. जे विहित कर्मांमध्ये आहे, आपण पुढे-पुढे हळू बघणार आहोत आणि मग ह्या सर्व कर्माचं पर्यावसन काय आहे, की दिव्य ज्ञानामध्ये होतं. म्हणजे जसं-जसं हळू आपण भगवंतापर्यंत पोहोचतो आहोत किंवा आपण कुठेतरी ज्ञान घेतो आहे. मग दिव्य ज्ञान काय आहे? की आपल्याला भगवंत कोण आहेत? आपण भगवंताचे अंश आहोत आणि म्हणजे संबंध आपला आणि भगवंतांचा संबंध काय आहे? आपल्या मनुष्य जन्माचा आपला अभ्युदय काय आहे? आणि प्रयोजन म्हणजे आपल्याला मनुष्य जन्मामध्ये काय करायचं आहे? आणि सगळ्यात शेवटी आपलं प्रयोजन म्हणजे आपलं गोल काय आहे? टार्गेट काय आहे? हे कुठेतरी दिव्य ज्ञानाची आपल्याला कुठेतरी माहिती होते आहे. आपण त्याचं अनुशीलन करणार आहोत. म्हणजे आपण ती माहिती जे ज्ञान जे मिळणार आहे, ते आपण कुठेतरी आचरणात आणणार आहोत. तर हे सगळं जेव्हा आपण हे विहित कर्म करत राहतो, तेव्हा ह्या गोष्टी पुढे होतच राहतात आणि म्हणून भगवंत सांगत आहेत, की अज्ञानामुळे तुमच्या अंतःकरणात निर्माण झालेल्या शंकांचे ज्ञानाच्या शस्त्राने नाश केले पाहिजे. म्हणजे
आणि म्हणून बऱ्याच वेळा असं होतं, जसं आता अर्जुनाचा गोंधळ उडाला आहे, कुठेतरी आपलाही गोंधळ उडाला असेल, तर जे अज्ञान आहे, अज्ञान काय आहे, की हे करायचं का ते करायचं, ते करायचं का ते करायचं, एक भगवंत सांगता आहेत आणि म्हणून भगवंत म्हणतायत, की तुम्ही अजून अजून सखोल अभ्यास करा. अजून ते ज्ञान जे आहे ते सखोलपणे समजून घ्या. म्हणजे ज्ञानरूपी शस्त्राने कुठेतरी अज्ञानरूपी अ, राक्षसाचा, दैत्याचा काय तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा, त्याचा तुम्ही नाश करा आणि तुम्ही तुमचं जे काही कर्म, विहित कर्म आहे. मग आता इथं अर्जुनाचं सध्याचं विहित कर्म काय आहे? तो क्षत्रिय धर्म आहे. धर्माचं रक्षण करायचं आहे. तो युद्धभूमीवर उभा आहे. म्हणून तिथे सांगता आहेत, "अर्जुना उठ, उत्तिष्ठ अर्जुन" असं सांगताय. "अर्जुना उठ आणि उभा राहा आणि हातात शस्त्र घे आणि लढ." असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग जो अर्जुनाचा गैरसमज दूर करण्यासाठी मग तो गैरसमज का झाला होता? की पुन्हा पण त्या स्लाइडचं आपल्याला पुन्हा बघायचं आहे, की भगवंतांनी कुठेतरी आपल्याला आत्म्याचं ज्ञान सांगितलं होतं, विहित कर्म स्पष्ट केलं होतं. फलदायी क्रियाकलापांमुळे आपण कसं आत्म्यामध्ये अडकतो, हे कुठेतरी पाहिलं होतं. मग भक्ती सेवेद्वारे कर्मफळातून मुक्तीची प्रक्रिया. ज्ञानातील व्यक्तींसाठी कुठलेही कर्तव्य स्पष्ट नाही आणि यज्ञाचा शेवट ज्ञानप्राप्तीत होतो. म्हणजे तुम्ही कुठलंही यज्ञ केलं तरी त्याचा शेवट जो आहे, ते तुम्हाला शेवटी दिव्य ज्ञानाची प्राप्ती होणार आहे. तुम्हाला आत्मसाक्षात्कार होणार आहे. पण तो तुम्हाला मनोभावे निर्धाराने करणं गरजेचं आहे. आणि म्हणून पुन्हा सांगता आहेत, की "अर्जुना उठ आणि उभा राहा, लढ." आणि मग त्याच्यानंतर आता भगवंत काय सांगताहेत, जे अर्जुनाचा गोंधळ जो उडालेला आहे, तो का उडालेला आहे हे पाहिलं. त्याच्यावर भगवंत उत्तर देत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ तयोस्तु कर्मसन्न्यासात् कर्मयोगो विशिष्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धर्मज्ञाने उत्तर दिले, कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी चांगले आहे. परंतु या दोघांपैकी भक्ती सेवेतील कार्य कर्मत्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माता भगवंत इथं काय सांगता आहेत, की कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी चांगले आहेत. कर्माचा त्याग म्हणजे काय? की पण ह्या दोघांपैकी म्हणजे आपण संन्यासाश्रम घ्यायचं आणि कुठेतरी एकांतवासामध्ये भगवंताची भक्ती करायची. तर हा कुठेतरी कर्माचा त्याग करून की तेही योग्य आहे किंवा मुक्तीसाठी चांगलं आहे. कारण की तुम्ही कुठल्याही प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या मार्गाने जरी गेलात तर तुमचा डेस्टिनेशन पर्यंत तुम्हाला पोहोचणं गरजेचं आहे, असं कुठेतरी भगवंत सांगतात. पण आणि भक्ती तर तुम्हाला करायचीच आहे. पण ह्या दोघांमध्ये भगवंत काय सांगत आहेत? भक्ती सेवेतील कार्य कर्म त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणजे तुम्ही संन्यास घेऊन तुम्ही कुठेतरी एकांतवासात जाणार, तुम्ही भक्ती करणार, त्यापेक्षा तुम्ही प्रपंचात राहून तुम्ही परमार्थ करा. प्रपंचात राहून तुम्ही सगळं सांभाळा. सगळं सांभाळता सांभाळता भक्ती करा. भगवंताची सेवा करा. भगवंताचं नाम घ्या आणि हे जे आहे ते त्या संन्यासापेक्षाही श्रेष्ठ आहे, असं भगवंत सांगता आहेत. कर्मयोगो विशिष्यते, की संन्यासापेक्षा तुम्ही जेव्हा कर्मयोग करतात. कर्मयोग काय? तुम्ही कर्मकांडाचा कर्मयोग करा. कर्मकांडाचा कर्मयोग म्हणजे काय? की तुम्ही जे कर्म करत आहात, तुम्ही जी क्रिया करत आहात. मग सकाळी उठल्यापासून आपण जे काही करतो, आपण सकाळी उठल्यापासून नाश्ता बनवतो, जेवण बनवतो, ऑफिसला जातो. अजून आपली काही वेगवेगळी कामं असतात. तर हे सगळं करताना आपण ते भगवंताला स्मरून केलं पाहिजे. भगवंताचं नाम घेता घेता केलं पाहिजे. ते जे काही बनवलं आहे त्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि मग आपण ते प्रसाद म्हणून ग्रहण केलं पाहिजे. अशा एकमेकीच्या अनेक गोष्टी ज्या आहेत दिवसभरातलं आपलं, ते करता करता आपण भगवंताचं नाम घ्यायचं आहे आणि तेच भगवंताला श्रेष्ठ आहे, तेच भगवंताला प्रिय आहे. तर एक छोटीशी गोष्ट आहे. ही मृगराजाची गोष्ट आहे. तर ही भागवतम मधली गोष्ट आहे. तर आता आपण क्रिया करतो म्हणजे आपण कर्म करतो, बरोबर? मग आता ह्या गोष्टीतला जो मृगराजा जो आहे, तो पण म्हणजे उत्तम असा खूप उत्तम पद्धतीने आपलं राज्य सांभाळत होता. आणि राज्य सांभाळता सांभाळता प्रजेवर खूप प्रेम होतं, की प्रजा माझी कशी सुखी राहील, सतत त्याचा विचार.
आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने तो दानधर्म करत होता. आणि मग हे सगळंच नेहमीच करत आहे तो असा. एकदा काय होतं, एकदा पण त्याने कुठलातरी यज्ञ छान असा केला, यज्ञ पार पडला आणि त्याच्यानंतर त्याने यज्ञासाठी त्याने दान द्यायचं म्हणून गायी आणल्या होत्या. तर प्रत्येक ब्राह्मणाला 10,000 गायी द्यायच्या असा त्याचा मानस होता. आणि नुसत्या गायी द्यायच्या असं नाही. त्या गायीबरोबर संपूर्ण अलंकारांनी अशा सुशोभित अशा गायी त्यांना द्यायच्या होत्या. आणि मग त्याने एकेका ब्राह्मणाला जे काही आपण जे काही मंत्र वगैरे म्हणून ते त्यांनी दान द्यायला सुरुवात केली. मग एका ब्राह्मणाला गायींचं दान झालं आणि मग तो ब्राह्मण आपल्या गायी घेऊन निघायला लागला आणि चालायला लागला. त्यातलं काय झालं, की एक गाय जी आहे ती परत पळून परत राजाच्या ह्या जे काही दालनामध्ये किंवा गोठा म्हणू शकतो तिथे आली. मग पुढच्या ब्राह्मणाला गायींचं दान म्हणजे काय आहे ते, तो संकल्प सोडून वगैरे पुन्हा तीच प्रोसेस. मग जो ब्राह्मणाला दान केलेला जो गायी होत्या म्हणजे गायींचं दान केलेलं होतं, तो ब्राह्मण पुन्हा एक गाय पळून आली म्हणून तिच्या मागे-मागे धावत आला. तोवर यांचं दुसऱ्या ब्राह्मणाचं दान झालेलं होतं. तो निघायच्या मार्गावर होता. तेवढ्यात पहिल्या ब्राह्मणाला आणि म्हणतो, "अ, माझी एक गाय पळून इकडे आलेली आहे. तर बघा ती बहुतेक ह्याच कळपात मिक्स झालेली आहे." तर राजा म्हणतात, "पण आता मी ह्या ब्राह्मणांना दान करून दिलेलं आहे." तर म्हणे, "नाही, ती याच्यातलीच एक गाय आहे." आणि दुसरा ब्राह्मण म्हणतो, "नाही, आता मला हे तर ऑलरेडी दान केलेलं आहे. तर मी हे दान." आणि मग असं कुठेतरी होतं. मग राजा म्हणतो, "एक काम करा." ते दोन्ही ब्राह्मणांशी बोलतात, की एक म्हणतं, "ही माझी गाय आहे," एक म्हणतं, "ही माझी गाय." मग दोन्ही ब्राह्मणांना समजावायचा प्रयत्न करतात, की अ, कोणीतरी एक ती गायीवरचा हक्क सोडा असं. तर दोन्ही ब्राह्मण म्हणतात, "नाही, तुम्ही संकल्पसिद्धी करून तुम्ही दान केलेलं आहे, यथाशक्ती दान केलेलं आहे आणि जर तुम्ही दान परत घेतलं तर त्याचा फायदा काय? मग त्याचा तुम्हाला हे लागेल, दोष लागेल." आणि मग काय राजाला काय सुचेना. मग तो म्हणतो, की "तुम्हाला 10,000 नाही, मी तुम्हाला आणखीन 1,00,000 गायी देतो." पण काही केलं तो म्हणे, "नाही, तुम्ही संकल्प सोडून दिलेला आहे. मला तीच गाय हवी आहे." दोन्ही ब्राह्मण काही केल्या काय म्हणतात आपला जो त्या गायीवरचा हक्क आहे तो सोडायला तयार नाही. आणि मग अशा पद्धतीने काय झालं, की दोन्ही ब्राह्मण नाखुश झाले. कारण की दान तर यथाशक्ती दान दिलं. त्यात तर राजाची काय चूक, ती गाय धावत आली आणि ह्या कळपात घुसली. थोडीच आपल्याला वेगळं-वेगळं असं करता येतंय आणि त्यामुळे त्या अनावधानाने ही चूक झाली. पण काय झालं, की मग नंतर तो दिवस निघून गेला. हळू वर्ष लोटले. तो राजा मृगराजा जो आहे त्यांनी वार्धक्य आलं. वार्धक्य झाल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर जेव्हा यमराजाचे यमदूत येतात, तर खूप खुश झाले, की राजा खूप छान काम करतोय, खूप छान किती दान केलं आहे, किती हे केलं आहे. पण कुठेतरी परत खाली त्यांचं ते काही आपण म्हणतो की नाही ते सगळं वाचता हिशोब सगळा मांडलेला आहे तो वाचता त्यांना दिसलं, की यांच्याकडनं एक चूक झालेली आहे. यांच्याकडनं एक पापकर्म घडलेलं आहे, की त्यांनी ब्राह्मणाला नाखुश केलेलं आहे किंवा त्यांच्यामुळे ते कुठेतरी तर अ, तर त्या यमदूताने राजाला प्रश्न विचारला, की तुम्हाला आधी म्हणजे तुम्ही एवढं पुण्य कमवलेलं आहे, तर त्याचं पुण्यकर्माचं फळ हवं आहे, का तुमच्याकडनं एक पाप घडलेलं आहे, तर त्या पापकर्माचं फळ हवं आहे. तर राजा म्हणाला, "मृगराजा नाही, माझ्याकडनं जे पाप घडलेलं आहे, मी आधी ते भोगेन आणि मग मी जे काही पुण्यकर्म आहे ते उपभोगेन." मग त्यांना काय होतं, की त्यांना पुढचा जन्म जो मिळतो तो सरड्याचा जन्म मिळतो. म्हणजे सगळी उत्तम कामं केलेली आहेत. कर्मबंधन म्हणजे म्हणतो, की सगळी उत्तम कामं केलेली आहेत. पण काय झालं, की एक चुकामुळे काय झालं, की त्यांचं अधःपतन झालं. ते राजा होते, मनुष्य जन्म होता. मनुष्य जन्मापासून त्यांना सरड्याचा जन्म मिळाला आणि बराच काळ ते सरडा म्हणून अ, होते आणि मग एकदा एका जंगलामध्ये तो सरडा जो आहे तो फिरत-फिरत कुठल्यातरी विहिरीत पडला आणि मग विहिरीतनं काही केल्या तो अनेक बाहेर पडूच शकला नाही आणि मग अनेक वर्ष तिथेच त्या विहिरीमध्येच तो प्रयत्न करत होता, पण तो काही केल्या बाहेर पडू शकला नाही. मग काय झालं,
की बऱ्याच वर्षांनी जेव्हा भगवान श्रीकृष्ण त्यांच्या मुलांसह, त्यांच्या राण्यांसह त्या जंगलामध्ये फिरायला आले होते. आणि मग फिरत-फिरत ते मुलं सुद्धा तिकडेच बघत होते. तर त्यांनी म्हटलं की त्यांच्या म्हणजे भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, की इथे एक सरडा जो आहे, तो खूप प्रयत्न करतो आहे बाहेर पडण्यासाठी. खूप अगदी प्रयत्न करतोय, पण सारखा त्याला यश काही लाभत नाही आहे. तर तुम्ही जरा त्यांना बाहेर काढू शकाल का? त्या सरड्याला बाहेर काढता का? मग श्रीकृष्ण तिथे आले, भगवान श्रीकृष्ण आणि त्यांनी बघितलं. त्यांनी बघताक्षणीच ओळखलं, पण त्यांनी त्या सरड्याला बाहेर काढलं. भगवंतांचा स्पर्श लागल्याबरोबर जो सरडा जो होता, जो नृगराजा, त्याचा जन्म सरडा म्हणून झाला होता. तर त्यांना समजलं, की आपलं काय चुकलेलं आहे. त्यांनी भगवंतांची क्षमा मागितली. ते म्हणाले, की "मी सर्व कर्म करत होतो. मी कर्म करत होतो. पण मी काय करत होतो, मी भक्तियुक्त कर्म करत नव्हतो. मी तुमच्यासाठी मी जे कर्म करत होतो ते कुठल्याही तुम्हाला अर्पण करून करत नव्हतो किंवा तुम्हाला स्मरून करत नव्हतं. आणि म्हणून काय झालं, त्या कर्माच्या बंधनात मी अडकलो. त्याच्या दोषामध्ये मी अडकलो आणि हेच मला समजलं आणि म्हणून भगवंतांनी इथे सांगता आहेत. हे गोष्ट सांगण्याचं तात्पर्य असं आहे, की जे काही कर्म करायला जातं तुम्ही यथाशक्ती दान केलं. आपल्याला असं वाटतं मी दान केलं आहे, तर मला पुण्यकर्म लागेल. नाही, त्याचाही तुम्हाला दोष लागू शकतो. तुम्ही उत्तम काम केलं, कोणाची मदत केली, अगदी काहीही केलं तरी त्याचा तुम्हाला दोष लागू शकतो. पण जर तुम्ही भगवंताला स्मरून केलं, त्याचं फळ भगवंताला अर्पण केलं, तर त्याचा तुम्हाला दोष लागत नाही. तुम्ही त्या कर्मबंधनात अडकत नाहीत. म्हणजे आपण कुठलंही कर्म केलं तरी त्याचा परिणाम असतो. मग तो परिणाम चांगला असेल किंवा वाईट असेल. तो आपल्याला चांगला असेल तर तो उपभोगायचा आहे, वाईट असेल तर तो भोगायचा आहे. पण आपण जर त्या कर्मात सुद्धा आपण भगवंताला अर्पण केलं, त्याला स्मरून त्याच्या आनंदासाठी ते केलं, तर काय होतं त्याचा परिणाम जो काही असेल, तो आपल्याला त्याचा दोष लागत नाही, आपल्याला भोगावं लागत नाही. ते कर्म भगवंताला अर्पण होतं आणि हेच कुठे आपण त्याच्या बंधनामध्ये अडकत नाही. हेच या गोष्टींचं तात्पर्य आहे. आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हा, ऑडिओ सुरू करायचा राहिला होता, म्यूट होता. ओके. प्रपंचिकताय बुद्ध्या हरिसंबंधी वस्तुनः मुमुक्षुभिः परित्यगो वैराग्यं फाल्गु कथ्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कृष्ण मोक्ष प्राप्तीसाठी आसुसलेले लोक जेव्हा परमात्म्याशी संबंधित गोष्टींचा त्याग करतात व असे मानतात की त्या गोष्टी भौतिक आहेत, तेव्हा त्यांचा त्याग अपूर्ण असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे आपल्याला दोन संज्ञा आहेत, युक्त वैराग्य, पलगू वैराग्य. पण ते सांगण्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, एक प्रश्न विचारते. हल्ली आपण बघा की एक प्रश्न विचारते मी. आता आपण बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये हा संवाद तर नेहमीच असतो. काय त्या दिवसभर मोबाईलमध्ये बसलेला आहेस किंवा काय त्या लॅपटॉपवर किंवा आपण कोणाला तरी सांगतो, की आपल्याला कोणीतरी बोलत असतं किंवा आपण कोणाला तरी आपल्या मुलांना, नातवंडांना बोलत असतो. तर मला सांगा हा तुमच्या हातातला हा जो मोबाईल आहे किंवा लॅपटॉप, iPad तुमच्या समोर काय असेल ते. तर मला सांगा या गोष्टीचा त्याग केला पाहिजे ही भौतिक गोष्ट आहे का? म्हणजे त्याचा त्याग केला पाहिजे का? मी आपल्या रोजच्या व्यवहारातला प्रश्न आहे म्हणून विचारते. हरे कृष्ण. मला पटकन उत्तर द्या कोणीतरी. नाही, नाही. नाही. वृषाली माताजींनी नाही असं उत्तर दिलेलं आहे. अजून अजून कोणाला? हो. आता इथे वसुधा माताजी हो सांगत आहेत. आपण त्याग केला पाहिजे. ओके. चला म्हणजे आपल्याकडे एक उत्तर हो आलेलं आहे, एक उत्तर नाही आलेलं आहे. तर आपण बघूया की हो की नाही. आता परत दुसरं उत्तर हो आलेलं आहे. तर आपल्याला सगळ्यांना असं वाटतं आहे की हे लॅपटॉप झालं, हे मोबाईल झालं, म्हणजे सध्याच्या आपल्या ज्या घरातल्या ज्या भौतिक गोष्टी ज्या आहेत, आता ज्या आधुनिक गोष्टी ज्या आहेत, त्या गोष्टींचा आपण त्याग केला पाहिजे. तर हे उत्तर चूक आहे. चूक याच्यासाठी कारण की त्याच्यावरच आपलं जीवन चालू आहे ना. आज तुम्ही ऑनलाईन भगवद्गीता शिकता आहात. मी माझ्या घरात बसले, तुम्ही तुमच्या घरात बसले आहे. आपल्याला कनेक्ट कोण करत आहे? तुम्ही तुमच्या मोबाईलवर बसलेला आहात, तुम्ही तुमच्या लॅपटॉपवर बसलेला आहात, मी माझ्या मोबाईलवर बसलेली आहे, मी माझ्या लॅपटॉपवर बसली आहे.
ती वस्तू निर्जीव आहे, पण ती कशी वापरायची, तिचा वापर कसा करायचा, हे आपल्या हातात आहे. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं, की म्हणजे आपण काय गोष्टी म्हणजे हीच त्यागाची काय म्हणू शकता, की अपूर्ण त्याग किंवा पूर्ण त्याग काय आहे? तर त्यागाची व्याख्या काय आहे? हे आपल्याला मुळात समजलं पाहिजे. आपण त्या गोष्टीचा वापर कशासाठी हां, आपण मोबाईलमध्ये काहीतरी गेम खेळतो आहे, कुठेतरी गाणी बघतोय, व्हिडिओज बघतोय, ज्याचा आपल्याला काहीही फायदा नाही. उलट आपण मोहामध्ये अडकतो आहे. नक्की त्याचा त्याग केला पाहिजे. पण कुठेतरी तुम्ही त्याच्यातनं चांगलं काहीतरी शिकता आहात, चांगलं काहीतरी ज्ञान ग्रहण करता आहात, तर ती गोष्ट वापरली पाहिजे. म्हणजे आपण तिचा वापर कसा करतो आहे त्या गोष्टीचा, तर ते जास्त महत्त्वाचं आहे आणि त्याच्यावर तुम्ही ते त्याग करायचा की नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. मग आता इथे पलगू वैराग्य आहे आणि एक युक्त वैराग्य आहे. म्हणजे पुन्हा तेच, की पलगू वैराग्यामध्ये कसं आहे, की सगळं आपण जे आहे ते सगळ्या गोष्टींचा त्याग करायचा. ह्या गोष्टींचा त्याग कर, त्या गोष्टी ही भौतिक वस्तू आहे, भौतिक सुखांचा त्याग करायचा. पण कुठे होतं, की ते कुठेतरी अपूर्ण असल्यासारखं होतं. म्हणजे कसं, की आपण त्या गोष्टींचा त्याग करून मारे आपण कुठल्यातरी आश्रमात जाऊन राहिलो. 1 महिना गेला, 1 दिवस, आठवडा, महिना झाला, 2 महिने झाले आणि मग कुठेतरी आपल्यालाच हे वाटतं, अरे आपल्याला पुन्हा त्या गोष्टींच्या मोहामध्ये आपण पडू शकतो किंवा पुन्हा त्या गोष्टींची आपल्याला आठवण यायला लागते. पण तेच जर तुम्ही तुमचं रोजचं सगळं काम करताय, तुम्ही तुमच्या घरात राहताय, ऑफिसला जात आहेत, घरातली कामं करतायत, ऑफिसचं काम करताहेत, मुलांना सांभाळताय, नातवंडांना सांभाळताय, काय तुम्हाला सकाळी मॉर्निंग वॉक, रात्रीचा नाईट वॉक काय करायचं ते सगळं करता आहात. पण ते करता तुम्ही काय करतायत, भगवंताचं सेवा करता आहेत, भगवंताचं नाम घेता आहेत. तुम्हाला 16 माळा जप सांगितले आहेत. कोण 16 माळा करतं, कोणाला जे जास्त वेळ असेल ते त्याच्यापेक्षाही जास्त करतं. कुठेतरी भगवद्गीतेचा अभ्यास करतायत, कुठेतरी भागवतमचा अभ्यास करत आहेत. मग त्याच्यात काय लिहिलेलं आहे, अजून जास्त जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. मग हे सगळं जेव्हा आपण करतो आहे, पण एकीकडे काम सुरू आहे, हे करूया, हे युक्त वैराग्य आहे. प्रपंचात राहून परमार्थ साधणे. म्हणजे तुम्ही हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे, की त्याग काय आहे? म्हणजे इथे भगवंत तेच सांगत आहेत, की मोक्ष प्राप्तीसाठी आपल्याला आपल्याच म्हणजे भक्तियुक्त कर्म करून, की उगाचच कुठल्याही गोष्टी ही भौतिक गोष्ट आहे, हे भौतिक सुख आहे, असं न करता जे काही आहे, जे काही करता आहात, जे काही मिळतं आहे, जे काही तर ते त्यानेच आपल्याला त्याच्यानेच आपल्याला मिळालेलं आहे किंवा त्याच्यासाठीच त्याचा वापर झाला पाहिजे. ह्या आपण विचारांनी किंवा आपण जेव्हा करतो, आपण ते कर्म करतो, ती क्रिया करतो, ती गोष्ट स्वीकारतो, तेव्हाच भगवंत सांगतात, की आपल्याला त्या गोष्टीचं योग्य असा वापर झाला आहे. म्हणजे इथे आपल्याला भगवंत काय सांगत आहेत, की उगाचच कुठल्याही गोष्टीचा त्याग करणं आणि म्हणायचं, की मी त्याग केला आहे नाही. तर ती त्यागाची योग्य समज नाही. तो अपूर्ण त्याग आहे. मनापासून कुठलीही गोष्ट करणे हे जास्त गरजेचं आहे. पुढे आता आपण बघूया कर्मयोग की कर्म संन्यास. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नेयः हि नित्यसन्न्यासी यो न द्वेष्टि न काङ्क्षति निर्द्वन्द्वो हि महाबाहो सुखं बन्धात् प्रमुच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्याच्या फळाची इच्छाही करत नाही, तो सदैव संन्यासी समजला जातो. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैतांपासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनांवर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग बऱ्याच वेळा असं होतं, की एखादं काम जे आहे आपल्याला असं वाटतं काय हे माझ्या वाट्याला आलेलं आहे, की रोज-रोज उठून तेच करा वगैरे. असं आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं, की नाही? भगवंत काय सांगत आहेत, आपल्याला जे कर्म मिळालेलं आहे, जे आपल्याला मिळालेलं आहे, ते आनंदाने करा. त्याचा द्वेष करू नका आणि त्याच्या फळाची इच्छा करू नका. मला अर्पण करा. हे जे आहे, असा जो आहे, म्हणजे आपण कर्म करता भगवंताचा कुठलाही द्वेष न करता, की त्याला भगवंताला फळाचं आपण अर्पण केलं, तर तो असा जो आहे, हा संन्यासी आहे आणि हा असा सदैव मग त्याला कर्म संन्यासी असं म्हणतात. आणि मग पुढे काय होतं, की असा जो असतो,
तो नक्कीच सर्व द्वैतांपासून, द्वैत म्हणजे काय, की कोणतरी भगवान वेगळे आहेत, मी कोणीतरी वेगळं आहे. मी आपण पाहिलं की नाही आपल्यामध्ये तो आहे, मी आहे, तो सूक्ष्म अहंकार आपल्यामध्ये आहे, तो मिथ्य अहंकार आपल्यामध्ये आहे. मग तो मिथ्य अहंकार जर आपल्याला दबवायचा असेल, त्याच्यावर जर विजय मिळवायचा असेल, त्याच्यावर विजय मिळवला तरच आपल्याला अद्वैताची भावना तयार होते. अद्वैत म्हणजे काय? मी भगवंताचे अंश आहेत. माझं आणि भगवंताचं काय नातं आहे? तर मी भगवंताचे अंश आहेत. म्हणजे भगवंत माझे पिता आहेत, परमपिता आहेत, आपल्या सर्वांचे परमपिता आहेत. आपले तर त्यांचे आपण अंश आहोत. तर हे आपल्याला कुठेतरी अ, जेव्हा ही भावना तयार होते तेव्हा अद्वैताची भावना तयार होते. द्वैत म्हणजे काय? भगवंत कोणीतरी वेगळे आहेत, मी कोणीतरी सेपरेट आहे. मी मी हा जो आहे, तो त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळवायची असेल, तर आपल्याला कर्मसन्यासी होणं गरजेचं आहे. मग कर्मसन्यासी म्हणजे पुन्हा तेच, की जे काही कर्म आहे, ते तुम्ही आनंदाने करा. भगवंता आनंदाने आनंद केव्हा होईल? जेव्हा हे मी भगवंतासाठी करतो आहे. त्याची सेवा म्हणून मला हे काम मिळालंय, मी करतो आहे. फळ सुद्धा त्यालाच. जे काही असेल, मी अभ्यास केला, मार्क द्यायचे, नाही द्यायचे, त्याच्या हातात आहे. अभ्यास करणं, त्याच्या आनंदासाठी अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्या आनंदासाठी मी एखादा पदार्थ बनवते आहे. मग तो चांगला झाला, खारट झाला, गोड झाला, तिखट झाला, तर त्याचं जे काही फळ आहे, ते पण मी मनापासून बनवणार. त्याचं जे काही फळ आहे ते त्याला अर्पण. हा जे आहे हा कर्मसन्यास आहे. आणि मग अशाच छोट्या-छोट्या गोष्टीतनं आपल्याला पुढे आपण ह्या भौतिक बंधनावर विजय मिळवू शकतो. आपण त्या द्वैत भावनेवर विजय मिळवू शकतो आणि आपल्या आध्यात्मिक प्रगती साधू शकतो, मुक्तीच्या मार्गाला लागू शकतो, असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. म्हणजे काय? परिणामांचा त्याग करा, कृतीचा नाही. तुमची जी काही कृती आहे, जी काही प्रोसेस आहे, मनापासून करा. अगदी मनापासून एखादा पदार्थ बनवतायत, अगदी मनापासून करा. एखादा अभ्यास करताहेत, अगदी मनापासून करा. कशाला वाट बघायची, की बापरे! मी आता एवढा अभ्यास करून म्हणजे माझा पहिला नंबर आलाच पाहिजे, मला 100% मिळाला पाहिजे. मी एवढा उत्तम पद्धतीने एक पदार्थ बनवते आहे, म्हणजे तो छान झालाच पाहिजे. नाही. चव ती पदार्थ बनवणं ही एक भट्टी आहे. चव बिघडू शकते किंवा छानही होऊ शकतं. अभ्यास आपण जरी केला तरी पेपर कोणतरी दुसरं तपासणार आहे, की आपल्याला माहीत नाही परीक्षेच्या वेळेस आपल्याला आठवेल, नाही आठवेल. तो विचार करायचा नाही. आता पुढे ही एक छोटीशी गोष्ट आहे, ही चैतन्य चरितामृतमधली गोष्ट आहे. ही पण गोष्ट खूप छान आहे. हरिदास ठाकूर तुमच्या समोर आता हे आपल्याला जे चित्र दिसतं आहे ते. तर हरिदास ठाकूर हे मूळचे मुसलमान होते. पण त्यांनी हे कृष्ण भक्त होते आणि दिवसाला ते 1 नाही, 2 नाही, ते 3 लाख वेळा हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम, राम राम हरे हरे असा ह्या मंत्राचा जप करायचे. आणि आपल्याला कशा 16 माळा सांगितल्या आहेत की नाही, तर ते त्यांच्या पद्धतीने ते 3 लाख माळा जप करतात. त्यामुळे दिवसभर त्यांचा जवळ-जवळ नामजपामध्ये भगवंताच्या स्मरणामध्ये जायचा. पण ते मूळचे काझी असल्यामुळे काय झालं, की त्या गावातले जे कोणी अ, दुसरे जे त्यांचे होते अ, खान वगैरे, तर त्यांना कुठेतरी ते रुचत नव्हतं किंवा पटत नव्हतं, की यांनी कसा भागवत धर्म स्वीकारला किंवा हे कसं कृष्णाचं नाव घेत आहेत, असं कुठेतरी त्यांना वाटत होतं. आणि मग त्यांनी काय केलं, की यांचा हा जो काही ते काही जप करत आहेत किंवा ते नामजप करत आहेत, त्याच्यात आपण अडथळा निर्माण करायचा किंवा त्यांना कुठल्यातरी पद्धतीने ते त्यांच्याकडनं ते जे आहे ते थांबवायचं. असं अ, कुठेतरी त्यांच्या गावातल्या लोकांना वाटत होतं. आणि मग हे हरिदास ठाकूर ज्यांना नामाचार्य सुद्धा म्हणत होते. चैतन्य प्रभूंनी नाव ठेवलं होतं. कारण की 3 लाख वेळा ते दिवसातनं हरिनामाचा जप करत होते आणि असा रोज न चुकता करत होते. त्यामुळे त्यांनी ही पदवी दिली होती. मग एकदा काय झालं, की त्याच गावच्या लोकांनी ठरवलं, की नाही यांना कुठल्याही पद्धतीने हे थांबलंच पाहिजे. आणि मग त्यांनी काय केलं, ते काय करायचं असा विचार करून एक वेश्यास्त्री त्यांच्या गावात होती. तर तिला ते भेटले आणि तिला सांगितलं, की तुम्हाला यांची जी काही तपश्चर्या आहे, साधना काय करता आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला अडथळा निर्माण करायचा आहे. तुम्हाला ते भंग करायचं आहे. त्यांना त्याच्यातून बाहेर काढायचं आहे. तर ती म्हणते, "ठीक आहे." मग ती त्या एक दिवशी संध्याकाळी त्यांच्या घरी जाते. म्हणजे त्यांचा असा जो काही
ते आश्रम हे म्हणू शकतो आपण. तिथे एका वरंड्यामध्ये म्हणजे तिथे तुळशीचं हे होतं आणि तिथे ती वरंड्यात येऊन बसते. बघते की आतमध्ये अ, हरिदास ठाकूर जे आहेत त्यांचं नामजप सुरू आहे. तर ती तिथे बसते आणि मग ती म्हणते हरिदास ठाकूरांना, "मला तुमच्याशी बोलायचं आहे." हरिदास ठाकूर म्हणतात, "माझा नामजप सुरू आहे. माझा एवढा-एवढा संकल्प असतो दिवसाचा, तो पूर्ण झाला की मी फ्री होणार, तेव्हा तुम्ही बोला. तोवर तुम्ही त्या वरांड्यात बसा." मग अ, तो दिवस तसाच जातो. मग ती संध्याकाळची रात्र होते, रात्रीचा सकाळ उगवते. मग दुसऱ्या दिवशीचा परत त्यांचा आहेच ना, ती सकाळी ती वेश्याश्री निघून जाते. परत दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच. ती येते संध्याकाळी, यांचा नामजप सुरू आहे. पुन्हा ती तेच मग विचारते. पुन्हा ते तेच सांगतात. माझा नामजप संपल्याशिवाय मला काही वेळ नाहीये गप्पा मारायला. मी काही तुमच्याशी बोलू शकत नाही, भेटू शकत नाही. दुसरा दिवस जातो, तिसरा दिवस जातो. मग असे 2-4 दिवस झाल्यानंतर मग यांना शेवटी राहावेना, की नेमकं काय करतायत हे? आणि म्हणून त्यांनी शेवटी प्रश्न विचारला, की "तुम्ही असं नेमकं काय करता आहेत, की मी एवढी छान नटून सजून आलेली आहे. तुमच्यासमोर लोकं माझ्याकडे येण्यासाठी कितीतरी लोकं असे आसुसलेले आहेत आणि मी तुमच्याकडे आलेली आहे. तुमच्याशी बोलायला, मी तुम्हाला भेटायला आलेली आहे आणि तुमच्याकडे माझ्याकडे साधं तुमचं लक्षही नाही. अशा कुठल्या आनंदामध्ये आहात?" आणि मग तेव्हा हरिदास ठाकूर म्हणतात, "मला ह्याच प्रश्नाची अपेक्षा होती तुमच्याकडनं, की असं मी नेमकं काय करतो आहे? मी त्याचं उत्तर तुम्हाला देईल, पण त्यासाठी तुम्हाला एक करायचं आहे. जर ते तुम्ही तयार असाल, तर मी तुम्हाला उत्तर देईल, नाहीतर नाही." मग ते म्हणतात, "काय हवं?" तर तुम्ही सांगा, की आधी तुम्ही हे जे काही उंची वस्त्र परिधान केलेले आहेत किंवा हे जे अलंकार घातलेले आहेत, तर हे सगळे तुम्ही दान करा. तुम्हाला एक भगवे साडी घालायची आहे किंवा वस्त्र परिधान करायचं आहे. तुमचे हे जे केश जे आहेत, त्याचं तुम्हाला कर्तन करायचं आहे आणि म्हणजे ते केस कापून यायचं आहे आणि हे सगळं केल्यानंतर तुम्ही माझ्याकडे या. मग मी तुम्हाला सांगतो. तुम्ही हे करू शकत असाल, तर तुम्ही माझ्याकडे या. मग ती जी वेश्यास्त्री असते, ती म्हणते ठीक आहे आणि मग ती घरी जाते. तिचे सगळे जे दागदागिने जे काही साड्या, उंची वस्त्र जे आहेत ते सगळं दान करते. एखादी एक भगवी साडी घालते. आपले केस जे आहेत ते सुद्धा दान करते म्हणा किंवा कापते आणि ती यांच्याकडे येते. मग ते म्हणतात हरिदास ठाकूर, की हे मग ते त्यांना एक तुळशी माळ देतात. म्हणजे आणि ते सांगतात, ही माळ घ्या आणि त्यांना तो मंत्र सांगतात. 16 अक्षरी मंत्र हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम, राम राम, हरे हरे. ते म्हणाले, की तुम्ही आता ह्या तुळशीच्या वृंदावनाजवळ बसा आणि तिथनं तुम्ही हा रोज जप करा. इतके-इतके वेळा तुम्हाला हा रोज जप करायचा आहे आणि मग मी काय आनंद उपभोगतो आहे किंवा काय, तर तुम्हालाच मिळणार आहे. असं सांगून मग काही दिवसांनी हरिदास ठाकूर तिकडनं निघून जातात आणि मग ती जी वेश्यास्त्री असते, ती तो नामजप करायला लागते आणि पाहता-पाहता ती एक वैष्णवी होते. एक शूद्र काम करणारी वेश्यास्त्री ती एक भगवंताची असीम अशी भक्त होते, ती वैष्णवी होते. आणि ह्या गोष्टीतनं असा संदेश आहे, की अ, लवमात्र साधू संगे म्हणजे हरिदास ठाकूरांच्या त्या एका छोट्याशा अ, जो काही त्यांची भेट असेल किंवा तर त्याचा असर किती झाला, की जे श्रेष्ठ भक्त असतात, जे थोर भक्त असतात, जे भगवंताचे शुद्ध भक्त असतात, की त्यांचा एवढूसा लवमात्र साधुसंग लवमात्र म्हणजे आपली ही पापणी मिटायचा जो आपला हे असतो तो किती कालावधी असेल, तर तेवढासा सुद्धा आपल्याला पुरतो, की आपल्यामध्ये आमूलाग्र बदल होऊ शकतो. जो ह्या एक वेश्या म्हणजे एक शूद्रातलं शूद्र असं काम आहे. तर त्या स्त्रीमध्ये झाला आणि ती एक वैष्णवी झाली, थोर भक्त झाली आणि नंतर क्रमशः तिला मुक्तीही मिळाली. तर हेच सांगायचा इथे भगवंत प्रयत्न करत आहेत, की आपल्याला आपल्या कर्तव्यापासून आपलं इती कर्तव्य काय आहे, यज्ञ कर्म काय आहे, तर नामजप करणं कलियुगामध्ये. त्याच्यापासून आपल्याला आपल्याला बाजूला सरता येत नाही. मग हे कसं शक्य आहे भौतिक जगामध्ये? हे करता प्रपंचात राहून कसं शक्य आहे? तर त्याचं उदाहरण आपल्याला इथं देत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हं. ब्रह्मण्याध्याय कर्माणि सङ्गं त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन
पद्मपत्रमिवांभसा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्म्याला समर्पण करतो, त्याच्यावर पाप कर्माचा प्रभाव पडत नाही. तसे कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे बघा छान उदाहरण दिलेलं आहे. हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपण कुठेही गार्डन मध्ये वगैरे गेलो की तिथे असे छोटे छोटे तळे पॉन्ड केलेले असतात आणि तिथे कमळाची झाडं असतात, कमळ आलेले असतात. तर आता पण आपण असं कमळाचं कधी फूल पाहिलं आहे का किंवा कमळाचं पान पाहिलं आहे का की ते असं चिखलात वगैरे उमललेलं असतं, पण तो जो मातीचा किंवा तो चिखल जो आहे तो त्या फुलावर लागलेला आहे किंवा तो पानावर लागलेला आहे नाही. ते पान किंवा ते फूल तसंच टवटवीत आणि कोरडं असं असतं, हो की नाही? त्या चिखलाचा म्हणा किंवा त्या पाण्याचा काहीही त्या कमळावर किंवा त्या त्या कमळाच्या पानावर परिणाम होत नाही. मग हेच उदाहरण आहे की आपल्याला हे कमळाचं उदाहरण भगवंताने दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण या भौतिक जगामध्ये राहतो आहोत. त्यामुळे इथे आणि आपण कलियुगात वावरतो आहोत. त्यामुळे हे कलियुग हे दांभिकतेचंच युग आहे. त्यामुळे इथे आजूबाजूला जसा कमळाच्या आजूबाजूला जसा चिखल आहे तसा आपल्या आजूबाजूला असणार आहे. आपल्या आजूबाजूला प्रलोभनं असणार आहेत, आसक्ती असणार आहेत. अशा पद्धतीची माणसं आपल्या आजूबाजूला वावरणार आहेत. पण आपल्याला आपलं इति कर्तव्य, आद्य कर्तव्य सोडायचं नाही आहे. आपल्याला आसक्तींच्या मागे, आपल्याला प्रलोभनांच्या मागे पडायचं नाही आहे. आपल्याला मोहात पडायचं नाही आहे. आपल्याला काय करायचं आहे? परमात्म्याला समर्पण भाव पाहिजे. परमात्म्याला समर्पण भाव करून किंवा परमात्म्याला शरण जाऊन आपल्याला त्याची सेवा करायची आहे, त्याचा नामजप करायचा आहे. हे आपल्याला कलियुगामध्ये करायचं आहे आणि याच्यासाठी आपल्याला अनेक उदाहरणं आहेत. आपल्याला शील प्रभुपादांचं परत उदाहरण आहे. शील प्रभुपाद जेव्हा बॉस्टनला गेले म्हणजे अमेरिकेत गेले होते, तेव्हा आजूबाजूला सगळे हिप्पीज होते. हिप्पीज लोकं हे म्हणजे आपल्याला अजूनही माहिती आहे, की फॉरेन कंट्रीजमध्ये अजूनही नॉन-व्हेज म्हणा, ड्रिंक्स म्हणा, अशा म्हणजे आपल्या रोजच्या ज्या खाण्यापिण्याच्या बाकीच्या तर बेसिक सवयी ज्या खाण्याच्या खाणं आणि हे तर म्हणजे ही तर बेसिक सवय आहे ना, मग बाकीच्या वेगळ्या सवयी. तर पण प्रभुपाद जेव्हा तिथे गेले त्या लोकांचं तेच होतं. पण त्यांनी काय केलं, की त्या याच्यात राहून त्या कुठल्या सगळ्या गोष्टींचा कुठल्याही स्वतःवर परिणाम न होऊ देता, उलट त्यांनी काय केलं, एक नाही, दोन नाही, हजारो त्यांनी एका वर्षाच्या आत हजारो अनुयायी तयार केले. इस्कॉनची संस्था स्थापन केली. तिथं जगन्नाथपुरीची रथयात्रा सुरू केली. तिथे मंदिरं बांधली, हो की नाही? म्हणजे तिथे राहून नाहीतर हल्ली आपण गेलं, एखादा कोण फॉरेनला 8 दिवसासाठी जरी गेला, तरी आल्यावर त्याचा सगळा कायापालट झालेला असतं. नखशिखांत तो बदललेला असतो. अगदी केसांच्या रंगापासून, त्या कपड्यांपासून, सगळ्या पोशाखापासून, हो की नाही? असा कुठलाही फरक प्रभुपादांमध्ये झाला नाही. त्यांचं काय झालं, त्यांनी काय केलं, उलट तिथल्याच लोकांना बदलवलं. तिथल्याच लोकांना नामसंकीर्तन काय आहे, हरे कृष्णा कोण आहेत, त्यांचं आपल्याला नाम कसं घेतलं पाहिजे, रथयात्रा कशी काढली पाहिजे, हे कुठेतरी त्यांना सांगितलं आणि त्यांच्यामध्ये बदल घडवून त्यांनी आणला. असा म्हणजे आपल्याला आपलं कर्म जे आहे ते सोडायचं नाही आहे. हरे कृष्णा. माताजी. हरे कृष्णा माताजी. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनि शुनिचैव श्वपाके च पंडिताः समदर्शिनः. हरे कृष्ण. नम्र ऋषी खऱ्या ज्ञानाने विद्वान आणि सौम्य ब्राह्मण, एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा आणि कुत्रा खाणारा म्हणजे बहिष्कृत समान दृष्टीने पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता हे कसं शक्य आहे? आता आपल्याला एक उदाहरण आपण पाहिलं प्रभुपाद यांचं. त्यांनी त्यांच्यातच बदल घडवून आणला. त्यांच्यामध्ये कुठला बदल नाही झाला. कारण त्यांना आत्मसाक्षात्कार होतो किंवा जेव्हा आपण हळू भगवंताची भक्ती करता करता आपल्यामध्ये जेव्हा आध्यात्मिक प्रगल्भता येते, आध्यात्मिक प्रगती होते, आत्मसाक्षात्कार होतो, तेव्हा त्यांची दृष्टी समान असते. ते सगळ्यांकडे समान दृष्टीने पाहतात. असं म्हणत नाही म्हणजे आपण आता गॅलरीत उभं होतो, आपल्याला आपण डिफरन्शिएशन करतो की नाही, हे झाड आहे, हा पक्षी आहे, हा कुत्रा आहे, ही मांजर आहे, हा माणूस आहे, हा तो माणूस आहे. रस्त्याने चालताना पण भेटतो आपल्याला, ही गाय इकडनं चालली आहे, कुठून म्हणजे सगळ्यांमध्ये आपल्याला फरक दिसतो. पण ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला आहे
त्यांच्यासाठी आपल्यासाठी तो गाय आहे, ती मांजर आहे, तो कुत्रा आहे, तो पक्षी आहे, ते झाड आहे, ह्या माणूस आहे, ही बाई आहे, याचं नाव हे आहे, त्याचं नाव ते आहे. ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला आहे त्यांना काय दिसतं, त्याच्यामधल्या अंतरंगामध्ये जो हृदयामध्ये स्थित जो परमात्मा आहे त्याचं दर्शन होतं. त्यामुळे त्यांची भावना कशी, हा पण भगवंताचा अंश, हा पण भगवंताचा अंश, हा पण भगवंताचा अंश. आपण म्हणतो हा आणि हा कावळा इथनं उडतोय, चिमणी उडती आहे. त्यांच्या डोक्यात काय भावना येते, भगवंताचा अंश आहे, तो ह्या रूपात उडतो आहे, त्याने हे वस्त्र परिधान केले आहे, तो हा पण भगवंताचा अंश आहे. आपल्याला आपण म्हणतो नाही मांजर चालली आहे, कुत्रा चालला आहे. ते म्हणतात नाही, भगवंताचं त्याच्यामध्ये परमात्म्याचं त्यांना दर्शन होतं आहे. ते तिकडनं आपल्या बाजूने आपल्यासोबत रस्त्याने चालले आहेत. ही भावना तयार होते. त्यामुळे काय होतं, ते सर्वांकडे समान दृष्टीने पाहतात. त्यामुळे त्यांची वागणूक सुद्धा सगळ्यांशी सगळ्यांमध्येच समभाव, मैत्रीची भावना तयार होते. की तू मी असं कोणी वेगळं नाहीच. आपण सगळेच एकच आहोत, भगवंताचे अंश आहोत. ती समानता तयार होते आणि ते समान दृष्टी असल्यामुळे ती समानता तयार होते. आणि ही समान दृष्टी केव्हा मिळते? ज्ञानाने मिळते. ज्ञानाने म्हणजे काय? तर ज्ञानाचं अनुशीलन. ज्ञान घेतलं आहे, त्याचं अनुशीलन म्हणजे काय? की त्यांनी त्या पद्धतीने भगवंताची भक्ती केलेली आहे. त्यांचं नाम घेतलेलं आहे. आध्यात्मिक प्रगल्भता झालेली आहे. अंतर्बाह्य त्यांनी स्वतःचं शुद्धीकरण केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना आत्मसाक्षात्कार होऊन त्यांनी ती प्रगती साधलेली आहे. आता आपण पुढे बघूया. अशी अजूनही अनेक उदाहरणं आहेत आपल्यापुढे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ये हि संस्पर्शजा भोगः दुःखयोनय एव ते आद्यन्तवन्तः कौन्तेय न तेषु रमते बुधः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एक बुद्धिमान व्यक्ती दुःखाच्या स्रोतामध्ये भाग घेत नाही, जे भौतिक इंद्रियाच्या संपर्कामुळे होते. हे कुंती पुत्र, अशा सुखांना आरंभ आणि अंत असतो आणि त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता जो बुद्धिमान आहे किंवा ज्याच्याकडे ज्ञान काय आहे हे माहिती आहे, त्यांची गंमत बघा कशी आहे, की आता इथे आपल्याला 4 उदाहरणं आहेत. 4 उदाहरणांमध्ये बघा कसं तुम्हाला एक तो दिसतो आहे, ते रातकिडे असतात की नाही किंवा भुंगा आपण म्हणू शकतो. जनरली दिवाळीच्या दरम्यान आपल्याकडे असतात, की सकाळी आपण कंदील लावतो, एवढे हे झगमगाट लावतो आणि जर सकाळी पाहिलं की सगळा त्या किड्यांचा सडा पडलेला असतो. तसंच इथं म्हणजे काय, ते प्रकाशाला आकर्षित होतात. हो की नाही? विजन त्यांची म्हणजे त्यांच्यातला जो इंद्रिय म्हणजे दृष्टी जी आहे, डोळा जो आहे, ते इंद्रिय त्यांच्याकडे काय म्हणू शकतात, की ते त्यांचं इंद्रिय प्रगल्भ आहे आणि त्यामुळे त्यांना ते ते त्या प्रकाशाच्या कडे कायम आकर्षित होले जातात आणि मग काय होतं, की मग शेवटी काय त्यांचा त्या प्रकाशाचा तो हे त्यांना ती उष्णता, ती दाहकता त्यांना सहन होत नाही, तिथे त्यांचा मृत्यू होतो. हरणाला जर पकडायचं असेल, हरणाची शिकार करायची असेल, तर असं छान म्युझिक लावतात. बासुरी म्हणा किंवा कुठलंही असं सुंदर म्युझिक लावतात. कारण की हरणाचं कान जे आहेत, ते जास्त प्रगल्भ आहे, की असं उत्तम संगीताच्या त्या नादामध्ये हरीण खेचला जातो, ओढला जातो आणि मग काय होतं? शिकार होते. भुंगा इथे भुंगा किंवा कुठल्याही ते काय होतं, की त्या फुलाच्या गंधाने त्याच्याकडे आकर्षित होतात. पण मग काय होतं, रात्री ते फूल जेव्हा मिटतं, तेव्हा तो भुंगा तो गुदमरून तिथेच मरून जातो. माशाला गळ घालतात. आपल्याला माहिती आहे त्याचं अन्न जे आहे ते त्याच्याबरोबर त्याला लावतात आणि मग तो मासा आला, गळाला लागला म्हणतात त्याला, की बरोबर वर खेचतात आणि मग काय होतं, पाण्यातनं बाहेर पडल्यावर तडफडून माशाचा मृत्यू होतो. असंच आपलं आहे. अनेक प्रलोभनं आहेत. बरोबर? आता यांचे तरी एक इंद्रिय आहेत आणि त्या इंद्रियांचं इथं आपण पाहिलं, की तेच प्रगल्भ आहेत आणि त्यामुळे त्या एका इंद्रियाच्या काय म्हणू शकतो प्रगल्भतेमुळे त्यांचे त्यांच्याकडनं ह्या अशा कृती होतायत किंवा त्यांच्याकडनं ते मृत्यूला मुखी पडत आहेत किंवा अ, आता मला सांगा, की आपल्यामध्ये 1 नाही, 2 नाही, 5 आपले इंद्रिय आहेत आणि 5ही इंद्रिय जी आहेत ती उत्तम पद्धतीने काम करत आहेत. सगळी प्रगल्भता आहे. मनुष्य जन्म आहे ना. त्यामुळे सगळी प्रलोभनं, कानाला काय ऐकू येतंय, डोळ्याला काय दिसतं आहे, कुठेतरी छान वास येतो आहे, काहीतरी खावंसं वाटतंय, काहीतरी बोलावंसं वाटतंय. 1 नाही 2 सर्व इंद्रिय अगदी
उत्तम पद्धतीने कार्यरत आहे. ती सर्व प्रगल्भता मनुष्यामध्ये आहे. मग मला सांगा, की आपलं काय होईल? ह्या आपल्याला भुंग्याचं उदाहरण आलं. हे काय शेवटी काय होतं ते मृत्यूला खेचले जातात किंवा ते त्यांचा पुढे काय होतं, की अधःपतन म्हणू शकतो. अधःपतन म्हणण्यापेक्षा कुठे होतं, की ते कुठेतरी चुकीच्या ठिकाणी जात आहेत. मग आपलं पण असंच होणार, की आपण जर वेळीच इंद्रियांवर नियंत्रण आणलं नाही, तर इंद्रियाच्याच मागे जर राहिलं, तर आपलंही कुठेतरी पुढे जाऊन काहीतरी असंच होणार आहे. जसं त्या हरणाची शिकार झाली, तो भुंगाचं हे झालं. हत्तीला पकडतात तेव्हा सुद्धा असंच लावतात, की तिथं खड्डा खणलेला असतो आणि त्याच्यावर झाडं-झुडपं ठेवलेले असतात आणि मादी हत्ती जी असते, ती बरोबर हत्तीला स्पर्श हा त्यांचा जो इंद्रिय आहे, तो प्रगल्भ आहे. त्याच्यामुळे तो स्पर्शासाठी तो त्या मादीच्या मागे धावतोय आणि मग शेवटी काय होतं, की त्या मादी बरोबर ट्रेंड असते. ती बरोबर त्या बाजूने जाते खड्ड्याच्या. पण तो नर हत्ती जो असतो, तो बरोबर त्या झाडा-झुडपांवर पाय ठेवतो आणि त्या खड्ड्यात खाली पडतो आणि अडकतो आणि मग संकटामध्ये अडकतो. मग हे संकट मग पुढे काय वाढून ठेवलं आहे, हे याच्यापेक्षा काय, की आपण आपल्या इंद्रियांवर नियंत्रण मिळवलं पाहिजे. यांची एक-एक इंद्रिय कार्यरत आहेत, प्रगल्भता आहे, एक-एक इंद्रिय कार्यरत आहेत. तरी ते संकटात सापडत आहेत किंवा त्यांना पुढे अ, असं त्यांना कुठल्यातरी वाईट गोष्टींना सामोरं जावं लागत आहे. आपले 1 नाही, 2 नाही, आपली 5च्या 5 इंद्रिय कार्यरत आहेत. त्यामुळे आपल्याला नक्कीच ह्या गोष्टींवर आपल्याला इंद्रियांवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे आणि मग ह्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भोक्तारं यज्ञतपसां सर्वलोकमहेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शान्तिमृच्छति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा परमस्वामी आणि सर्व प्राणी मात्रांचा कल्याण करता आणि हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक दुःखांच्या वेदनांपासून शांती प्राप्त करतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता आपल्याला काय वाटतं, की आपल्याला सुख आहे. त्या इंद्रिय सुखाच्या मागे धावतो आणि मग कुठेतरी संकटात अडकतो. हे आपण पाहिलं. मग हे इंद्रिय सुख मुळात हे सुख आपलं नाहीच आहे. हे हे ह्या श्लोकामध्ये आपल्याला कळतं. भोक्तारम यज्ञ तपसाम. सर्वोच्च आनंद घेणारा कोण आहे? तर तो भगवान श्रीकृष्ण आहे. ह्या सगळ्या घटनांचं, ह्या सगळ्या तिन्ही लोकांवर नियंत्रण कोणाचं आहे? तर भगवान श्रीकृष्णांचं. आणि भगवान श्रीकृष्णाचं आणि माझं नातं काय आहे? तो माझा परममित्र आहे. आम्ही ही जेव्हा आपण भावना, की तो माझा हितचिंतक आहे, तो जे काही माझ्यासाठी करणार आहे, तो उत्तमच करणार आहे. ही जी भावना आहे, माझ्यासाठीच नाही, सर्व प्राणी मात्रांचा कल्याणकारी असा तो आहे. त्यांच्यासाठी तो उत्तमच करणार आहे, त्यांच्या हिताचंच बघणार आहे. ही भावना जेव्हा असेल, तेव्हा आपल्याला नक्कीच याला शांतीसूत्रही म्हणतात. 3 गोष्टी आहेत. भगवंत सर्वोच्च म्हणजे सगळ्यांचा भोक्तारम यज्ञ तपसा. म्हणजे सर्वात आनंद घेणारा, सगळ्या गोष्टींचा आनंद घेणारा तो आहे. म्हणजे मी काय काम करणार आहे त्याच्या आनंदासाठी. सगळ्या गोष्टींचा नियंत्रक कोण आहे? तर तो आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची, की ह्या सगळ्या जे काही आहे त्या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण कोणाचं आहे? भगवंताचं आहे. त्याच्या इच्छेशिवाय काही होत नाही. मग तो भगवंत म्हणतो तो त्याच्या आनंदासाठी तो नियंत्रित करणार. मग त्याचं आणि माझं नातं काय? तर तो माझा उत्तम असा मित्र आहे. जे काही करणार आहे माझ्या हितासाठी करणार आहे, चांगल्यासाठी करणार आहे. आणि ह्या विचारांनी जर आपण कुठलीही कृती केली, तर आपल्याला कुठल्याही गोष्टीचं दुःख होत नाही, की मला फळ नाही मिळालं, मला असंच झालं, मी अभ्यास केला, मला मार्क नाही मिळाले, मी उत्तम पद्धतीने पदार्थ बनवायला गेली, पण तो चांगला झालाच नाही, तो गोडच झाला, तो कडूच झाला, तो खारट झाला, तो आंबट नाही. कुठल्याही परिणामांना आपण सामोरं जायला तयार असतो. कारण की ह्या 3 गोष्टी त्यालाच समर्पित आहेत ना. त्या त्याचीच इच्छा आहे म्हणून तसं झालेलं आहे. मी काहीच करत नाही आहे. तोच करता आहे, तोच भोगता आहे. तोच करून घेतो आहे आणि आनंद घेणाराही तोच आहे. मी फक्त एक मशीन आहे, काय म्हणू शकतो, की मी फक्त एक करणारा
त्याचा हे आहे. पण सगळं नियोजन जे आहे, सगळं योजना जी आहे, सगळं प्लॅनिंग जे आहे, सगळं त्याचं आहे. मला फक्त एक रोल दिलाय, बाबा तू हे कर, तू ते कर, तू ते कर. भोक्तारम यज्ञ तपसाम ही गोष्ट जेव्हा आपण हा श्लोक जो आहे हा तुम्ही पाठ केला तरी चालेल, की हे लक्षात ठेवलं, की आपल्याला कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्याला कुठल्याही वेदना होत नाहीत किंवा परिणाम काय झाला म्हणून अरे देवा माझ्याच नशिबी असं आलं. आपल्याकडे हे दिवसातनं एकदा तरी हे वाक्य म्हणतोच आपण. तर हे म्हणायची गरज पडत नाही जेव्हा आपण हा श्लोक पाठ केलेला असतो तेव्हा. आणि हेच आपण आजच्या अध्यायात पाहिलं, की संन्यास किंवा कर्मयोग. मग अर्जुनाचा प्रश्न होता, की काय करायचं बाबा संन्यास घ्यायचा का कर्मयोग याच्यातलं काय श्रेष्ठ आहे? मग भगवंत सांगतात कर्मयोग विशिष्यते. म्हणजे काय करायचं, की कर्मयोग विशिष्यते म्हणजे काय, की कर्म आपल्याला करायचं आहे, पण भगवंताला स्मरून करायचं आहे. भक्तियुक्त कार्य करायचं आहे. भगवंताला त्याचं फळ अर्पण करायचं आहे. म्हणजे ते निष्काम कर्म झालं आणि जेव्हा आपण निष्काम कर्म करतो, तेव्हा आपण त्या बंधनातून मुक्त होतो. आणि मग सर्वोच्च वर लक्ष केंद्रित करून मुक्ती म्हणजे शांतीसूत्र, की आत्ता जे आपण पाहिलं, की सर्वोच्च नियंत्रक, सर्वोच्च आनंद घेणारा आणि आपला सर्वात उत्तम असा मित्र. तर ह्या 3 गोष्टी जेव्हा आपण लक्षात ठेवतो, तेव्हा हेच शांतीसूत्र जे आहे, हे आपल्याला आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि तो श्लोक जो आहे, तो आपल्याला पाठ करायचा आहे. तर इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.